मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत। तर आज आपण येणार छान असे मस्त रव्याचे मोदक बनवलेले। तर हे मोदक येणार दिसायला पण अगदी छान दिसताय आणि खायला तर अप्रतिम लागतात। तर कोणी म्हणणार नाही की रव्यापासून बनवलेले अगदी असे पेड्यासारखे दिसताय। तर नक्कीच हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा। चला तर आता रवा मोदक कसे बनवले ते बघू आपण। झटपट रवा मोदक बनवण्यासाठी इथं मी प्लेटमध्ये बदाम, काजू, मनुका आणि वेलचीपूड घेतलेली आहे आणि एक वाटी बारीक रवा, एक छोटी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी दूध पावडर, एक वाटी खोबऱ्याचे काप मिक्सरला बारीक करून घेणार आहे आपण आणि अर्धी वाटी दुधावरची साय किंवा दूध असलं तरी पण चालेल। दोन चमचे साजूक तूप लागेल। एक वाटी खोबऱ्याचा वरचा काळा भाग सर्व काही काढून घेतलेला आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं। आता आपण एका वाटीमध्ये याला काढून घेऊ। यानंतर काजू बदामाचे पण बारीक काप करून घ्यायचे। आता शेगडीवरती कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं। तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे तो भाजून घ्यायचा आहे। खमंग भाजून घेतल्यानंतरच आपल्याला सर्व काही साहित्य त्यामध्ये घालायचं आहे। रवा भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि उलतींच्या साहाय्याने रवा सारखा हलवत राहायचा आहे म्हणजे जळणार नाही। एक सारखा रवा भाजून घेतल्यानंतर रव्याचा थोडाफार कलर येणार, चेंज झालेला आहे। तर 1 ते 2 मिनटं आपण अशाच पद्धतीमध्ये इथे रवा भाजून घेणार आहोत। त्यानंतर आपण काजू बदामाचे पण इथे काप करून घेतले, मनुकाही घेतला। हे सर्व काही ड्रायफ्रूट रव्यामध्येच टाकले कारण गरम रवा असल्यामुळे ना ते पण छान असे मस्त भाजले जातील। अजून 1 मिनिट आपण याला छान भाजून घेऊ। रवा छान असा खमंग भाजला गेला की यामध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे। इथं मी जितका रवा घेतला आहे त्याच्या अर्धी साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे। साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे। मंद आचेवरती आपल्याला साखर रव्या मध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे। हे सर्व काही मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला बारीक केलेलं खोबरंही घालायचं आहे। तर इथं मी 1 वाटी बारीक केलेलं खोबरं घेतलेलं आहे तेही घातलं। त्यानंतर अर्धी वाटी दूध पावडर, तुमच्याकडे दूध पावडर जर नसेल तर नाही घातली तरी पण चालेल। त्यानंतर अर्धी वाटी साय किंवा अर्धी वाटी दूध घेतलं ना तरी पण चालेल। या मिश्रणामध्ये दूध पावडर आणि साय टाकल्यामुळे ना मोदक अगदी पेड्यासारखे लागतात। आता यामध्ये ना थोडासा किंचित फूड कलर वापरते मी, तुमच्याकडे जर नसेल तर नाही टाकला तरी पण चालेल। पण फूड कलर टाकल्यामुळे ना मोदकाला अगदी छान असा मस्त रंग येतो। आता आपल्याला हे सर्व काही मिश्रण ना अगदी एकत्र एकजू करायचं आहे उलतणीने। यामध्ये सर्वात शेवटी आता अर्धा चमचा वेलची पूड पण टाकायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे सर्व काही मिश्रण चांगलं उलतणीने मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करत असताना जर मिश्रण तुम्हाला थोडंफार कोरडं वाटलं तर यामध्ये तुम्ही अजून 2-3 चमचे दूध ॲड करू शकता, त्यामुळे मिश्रण आपलं अगदी असं मऊसूद होतं। आता शेगडी बंद करून टाकायची। मोदकाचं सारण तयार झालेलं आहे। आपण इथे एक साचा घेतलेला आहे, साच्यामध्ये ना अगदी थोडंसं तूप लावायचं आहे म्हणजे पहिल्यांदाच लावायचं, नंतर नाही लावलं तरी पण चालेल। यानंतर आता यामध्ये आपल्याला ना सारण भरायचं आहे। तर तुम्ही मोदकाचा साचा बंद करून जरी सारण भरलं ना तरी पण छान मस्त मोदक होतो। तर आता यामध्ये आपण ना सारण घालू। या प्रकारे थोडं थोडं सारण आतमध्ये मोदकमध्ये घालायचं आणि थोडंसं प्रेस करायचं। खूप सुंदर असा मस्त आपला इथे ना मोदक तयार झालेला आहे। तर याच प्रकारे ना बाकीचे पण मोदक ना आपण असेच करून घेऊ। अजून एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते। सुंदर झालेले आपले इथे रवा मोदक आणि खूप झटपट पद्धतीमध्ये कमी साहित्यामध्ये खायला पण अप्रतिम असे झाले। तर नक्की रेसिपी करून बघा। आता बाकीच्या सारणाचे पण अशाच प्रकारे मी सर्व मोदक करून घेणार आहे। तुम्हाला कशी वाटली माझी आजची मोदकाची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत। तोपर्यंत सर्वांना बाय बाय।